त्याचबरोबर माझ्या हाती आत्ता भाषण केलेल्या रेखाताई ठाकूर, भीमराव आंबेडकर, अशोक सोनवणे, आणि खरं म्हणजे प्रबुद्ध भारत मीडिया हाऊस यांनी जो हा अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याचे ज्यांनी आणि ते ह्या कार्यक्रमाचं प्रस्ताव केलं जीत रत्न पटाईत, आणि ज्यांनी संपादक मंडळाचं मनोगत व्यक्त केलं ते जयदेवजी डोळे, त्याचबरोबर या इथे असणारे शमीमा पाटील ज्या अत्यंत सुंदर असं सूत्रसंचालन करत आहेत, त्याचबरोबर राजचंद मयाळू, आणि आपण सर्व बाळासाहेबांच्या प्रेमापोटी आलेले सर्व लोक आज खरं म्हणजे आज हा जो पुस्तक प्रकाशनाचा सोहळा आहे 17 ते 22 पर्यंत बाळासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जे संपादकीय आहे प्रबुद्ध भारताचं त्याबद्दलचा हा सोहळा आहे, खरं म्हणजे ह्या एकंदरीत या संपादकीय पुस्तकामध्ये एक लक्षात येतं की या त्यावेळेस जी जी परिस्थिती त्या त्यावरती लिहिलेलं हे एक प्रकारचं संपादित केलेलं वक्तव्य आहे, आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचारावरती प्रबुद्ध भारत कसा चालावा हे अत्यंत सुंदर असं उदाहरण या संपादकीयमधून मिळतं आहे की आज आपण पाहतो की देशामध्ये जी काही वृत्तपत्रं आहेत किंवा इतर काही मीडिया आहेत इलेक्ट्रॉनिक मीडिया वगैरे हे शेटजींच्या इशाऱ्यावरती चालतात, पत्रकारिता त्या पद्धतीने चाललेली आहे, अशा वेळेला कुठेतरी एक वेगळ्या विचाराचं आणि बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारं एखादं वैचारिक मॅगझिन असावं ही आंबेडकरी चळवळीची प्रचंड अपेक्षा आहे, आणि त्यामुळे प्रबुद्ध भारत ते समर्पणपणे करत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही असं मला वाटतं, आणि त्यासाठीच आज या इथे आपण सर्वजण जमलेलो आहोत, आणि मला माहिती आहे की अनेक जणांचे याच्यामध्ये पाठीमागे हात आहेत, आज आमच्या म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण जर आपण पाहिलं तर 45 वर्ष होत आहेत, आमचे वडील भैयासाहेब आंबेडकर वारल्यानंतर मीराताई आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभेची कमान सांभाळली, आणि त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेमधून बाळासाहेब आंबेडकर हळूहळू पुढे आले आणि त्यानंतर त्यांचं राजकारण चालू झालं, आज त्याला जवळजवळ 45 वर्ष झालेत, आणि त्या सर्व एकंदरीत या संपूर्ण प्रयत्नामधून पूर्णपणे आज एक महाराष्ट्रातला खंदा राजकीय नेता म्हणून बाळासाहेब आंबेडकरांकडे बघितलं जातं, फक्त राजकारणात वाकेन पण बोलणार नाही अशी त्यांची भूमिका असल्यामुळं अर्थात ती त्यांची भूमिका असते, आणि त्यामुळं आज एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्राला ते सर्व परिचित आहेत, आणि याच कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने मी पाहतो की आज जरी हे प्रबुद्ध भारत मीडिया हाऊस अत्यंत सुंदर आणि अत्यंत तरुण मुलांचं आहे, एकेकाळी मी पण सुद्धा प्रबुद्ध भारताचे 2-3 अंक 90-91 काढलेले आहेत, आणि मला माहिती आहे त्याच्यामध्ये 6 डिसेंबरला आम्ही काढायचो, 14 एप्रिलला काढायचो, 10-10 हजार प्रति, आणि प्रबुद्ध भारत म्हटलं हातोहात त्या संपायच्या, आणि प्रबुद्ध भारताला एक वेगळा वाचक वर्ग आहे, बाबासाहेबांना मानणारा एक वर्ग आहे, जो काही म्हणजे तुम्ही प्रबुद्ध भारत म्हटलं की तो घेणारा असा वर्ग आहे, आणि त्यामुळं या वर्गाची आपण जी काळजी करताय त्याबद्दल मी बाळासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने मनपूर्वक धन्यवाद देतोय, आणि हे प्रबुद्ध भारत असंच चालू राहावं आणि आंबेडकरी विचाराचा डोलारा हा अशाच पद्धतीने प्रबुद्ध भारताने सांभाळावा असं हे प्रबुद्ध भारत मीडिया हाऊसच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि खास करून प्रबुद्ध भारत मीडिया हाऊसच्या पाठीमागे असणाऱ्या आमच्या वहिनी अंजलीताई आणि आमचा पुतण्या सुजात आंबेडकर याला सुद्धा मी धन्यवाद देतो, आणि परत एकदा बाळासाहेब आंबेडकरांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.